हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक इन माय यूट्यूब चॅनल. मी प्रिया तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी साध्या आणि सिंपल अशा पद्धतीने शेपूची भाजी कशा प्रकारे तयार करायची ते दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे. त्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 मोठा चमचा तेल घालायचं आहे आणि हे जे तेल आहे ते आपल्याला छान असं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये इथे मी एक 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्याचे बारीक बारीक असे पीसेस करून घेतलेले आहेत. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मोठे मोठे पीसेस देखील टाकू शकता. त्यानंतर त्यामध्ये इथे मी 3 हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहेत आणि त्या इथे घातलेल्या आहेत. हा जो लसूण आहे तो आपल्याला थोडासा लालसर होईपर्यंत तेलामध्ये बारीक गॅसवर परतून घ्यायचा आहे, जेणेकरून भाजीला छान अशी चव येते. इथे मी शेपूची भाजी घेतलेली आहे आणि ही मी कट करून स्वच्छ अशी धुवून त्यामध्ये आता घालणार आहे. लसूण लाल झाला की त्यामध्ये मग ही भाजी आपल्याला घालायची. भाजी घालून झाली की त्यानंतर ती लसूण आणि मिरचीमध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर त्यावर झाकण ठेवून ती 5 मिनिटे बारीक गॅसवर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. 5 मिनिटे ही भाजी शिजवून झाली की त्यानंतर त्यावरचं झाकण काढून ती भाजी पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची. तर अशा प्रकारे तिला मग पाणी वगैरे सुटायला लागतं. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घालून झाल्यानंतर पुन्हा ही भाजी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा त्यावर झाकण ठेवून ही भाजी आपल्याला एक 10 ते 15 मिनिटे बारीक गॅसवर शिजवून घ्यायची आहे. 10 ते 15 मिनिटे बारीक गॅसवर शिजवल्यानंतर ही भाजी छान अशी शिजते. आता त्यामध्ये मी इथे 2 ते 3 मोठे चमचे जे भाजलेले शेंगदाण्यांचं कूट असतं ते घालणार आहे. हे अगदी ऑप्शनल आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. आणि हे जे शेंगदाण्याचं कूट आहे ते भाजीमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपली झटपट अशी साध्या आणि सोप्या पद्धतीने होणारी शेपूची भाजी आता सर्व करण्यासाठी रेडी झालेली आहे. ही शेपूच्या भाजीची रेसिपी आवडल्यास वेलकम फूडीला नक्की सबस्क्राईब करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. थँक्यू.